लायन्स नेत्र रुग्णालयाच्या वतीने आमचे सावकार न्यूट्री सावकारच्या 61व्या वाढदिवसानिमित्त हा या ठिकाणी जो कार्यक्रम केलेला आहे, आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उदगीर नगर परिषदेचे शिवसाहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रामराव बिरादार, रमेश पाटील, या हॉस्पिटलचे लखुटिया साहेब आणि या ठिकाणी व्यासपीठावर जमलेली सर्व मंडळी आणि सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, खरंच आज या ठिकाणी मला आनंद होतो. ज्यांचा आपण वाढदिवस साजरा करतो, आम्ही वयानं जरी लहान असलो तरी मागच्या 20-25 वर्षापासून आम्ही सावकारच्या जवळ आहोत. ज्या ज्या वेळेस उदगीरकरांना गरज वाटली त्या त्यावेळेस सावकारांना उदगीरकरांनी नगराध्यक्ष केलं आणि लातूरच्या पाठोपाठ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माननीय कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांच्या एकदम अत्यंत जवळचे आणि विश्वास म्हणून सावकारला उल्लेखलं जात होतं. उदगीरमध्ये पाण्याची अडचण असो, रस्त्याची अडचण असो या कुठल्याही गोरगरिबाचं काम असो, कधी सावकारांनी दुबाजाव केला नाही. भलेही जवळच्या माणसाचं कुणाचं काम नाही झालं असेल, पण सर्वसाधारण गरीब कुटुंबातला त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी सावकारांनी केलेलं आहे. आणि आपण सर्वांना माहीत आहे, सावकार आपल्या वाढदिवसाला कधीच या ठिकाणी राहत नव्हते, ते प्रत्येक वेळेस धारवाड किंवा बेंगलोर या ठिकाणी राहत होते. पण फक्त आणि फक्त फक्त कार्यकर्त्यासाठी, कार्यकर्त्यांनी ठरवलं, सावकारच्या सुद्धा मनात नव्हतं 61 हे आपला वाढदिवस आपण करावं, पण सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी सावकारचा सर्वपक्षीय वाढदिवस या ठिकाणी करण्याचा मानस कार्यकर्त्यांनी केला. आणि मग आमचे हुमनाबादचे भाऊजी असो, पालकमंत्री संभाजी पाटील असो, विनायकराव पाटील असो, आमदार भालेराव असो, निडोदे अण्णा असो, नंतर गोविंदअण्णा केंद्रे असो, सर्वपक्षीय कार्यक्रम हा 16 तारखेला ठरलेला आहे. सावकार आपल्या हातून अशीच उदगीरकरांची सेवा हो. अध्यक्षाचा वाढदिवस सोहळा या रुग्णालयाच्या परिसरात पहिल्यांदा इतका मोठा होत आहे, त्यामुळं काय बोलावं आणि काय नाही बोलावं या ठिकाणी मला थोडा संभ्रम निर्माण होत आहे. आम्ही सर्वजण खरोखरच आज नशिबवान आहोत की राजेशरावजी निटुरे जे उदगीर शहराचेच नाही पूर्ण तालुक्याचे पूर्ण जिल्ह्यामध्ये असे आदरणीय व्यक्ती आहेत ज्यांच्या माध्यमातून उदगीर शहराचा विकास, उदगीर शहरामध्ये हजारो कामं, उदगीर शहरामध्ये जे काही बदल झाले ते त्यांच्यामुळे झालं म्हणणं तर चुकीचं ठरणार नाही. असे हे सर्वांचे आवडते आणि सर्वांच्यासोबत काम करणारे नगराध्यक्ष साहेब यांचा वाढदिवस आज या ठिकाणी 61 रुग्णांना चष्मे वाटप करून, 61 रुग्णांना चादरी वाटप करून, त्यांना खाऊ देऊन आणि यापुढे 61 कॅम्प घेण्याचं, दर महिन्याच्या 11 तारखेला कॅम्प घ्यायचं. या ठिकाणी संयोजक श्री अभय संगेवार आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व मित्रमंडळी, त्यांचा परिवार, या सर्वांनी ठरलं आणि मी खरोखरच आनंद व्यक्त करतो की हे आजी आजोबांचं खरोखरच भाग्य आहे की त्या भाग्यातूनच आज या ठिकाणी त्यांचा या वाढदिवस भव्य रांगणात होत आहे. की बाबा सावकारांसाहेबांबद्दल दोन शब्द बोलावं, कारण त्यांचा आणि माझा परिचय तसा जुना आहे. मी 2007 इथं पहिल्यांदा पोस्टिंग करून आलो त्यावेळेस त्यांची ओळख झालेली. तसं त्यांच्याबद्दल बरंच काही ऐकलं होतं आणि ज्यावेळेस म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या गोष्टी माझ्याकडे यायच्या, पण त्या व्यक्तींच्या ज्यावेळेस जवळ गेलो मी त्यावेळेस खऱ्या अर्थानं व्यक्ती आपण जसं बाहेरनं पाहतो त्या पद्धतीचं तसं काही नसतं. आपण एक एखाद्याला पाहून एखादी आपण वैचारिक एक निर्णय घेणं हे चुकीचं ठरतं असं मी यावेळी सांगू इच्छितो, कारण त्याच्यानंतर त्यांच्यातला खरा माणूस आणि एक विकासात्मक दृष्टिकोन असलेला आणि आपल्या शहरासाठी काही करण्याची तळमळ धडपड ही सगळी त्यांच्यातनं दिसून आली. काम करत असताना मी नवीनच होतो, माझी पोस्टिंग म्हणजे काम करून मला 2-3 वर्षाचाच अनुभव होता. त्यांनी मला जे काही स्वातंत्र्य दिलं काम करतानाची एक हिंमत दिली, जिथं चुकत असेल त्यांनी मला म्हणजे
खरं पाहिजे तर म्हणजे पितृत्व या दृष्टिकोनातून त्यांनी मला सांभाळून घेतलं. एक कामातली धडपड आणि माझं काम पाहून त्यांनी मला असं कधी अडवणूक केली नाही, किंवा विकासात एखादं मी त्यांच्या परस्पर एखादा निर्णय घेतला तर त्याला त्यांनी कायम मला म्हणजे समर्थनच दिलं. आपण आज या दवाखान्यामध्ये कर्तव्य दृष्टीच्या म्हणजे एक चष्मा वाटपाचा हा कार्यक्रम घेतला आहे, पण खरं तर म्हणायचं ह्या दृष्टीच्या पाठीमागं दूरदृष्टी ठेवून काम करणारे असं मी म्हणेल या ठिकाणी, की ती दृष्टी त्यांच्याकडे होती. विकासासाठी किंवा या शहरासाठी त्यांच्यातली तळमळ मी जवळून पाहिली आहे. त्यांनी कधी कोणाचं म्हणजे राजकारण करत असताना किंवा नगरपालिकेत असताना की दुजाभाव केलेला किंवा पक्ष म्हणून तिथं काम करत असलेलं मला कधी दिसून आलं नाही. त्यांच्याबद्दल खरंच सांगायचं म्हणजे माझ्या मनामध्ये एक वेगळा आदर आहे. म्हणजे त्यांनी मला इतक्या बऱ्याच गोष्टी शिकवल्या, कारण त्यावेळेस इथलं काही पक्षांचं स्थानिक काही गोष्टीमध्ये कशा पद्धतीनं मांडायला पाहिजे, कशा पद्धतीनं हँडल करायला पाहिजे, ह्या गोष्टी त्यांच्याकडनं मी शिकलो आहे. राहिला प्रश्न, हे जे घडवून आणलेले आमचे स्नेही व मित्र अभय संगेवारजी, त्यांचे सर्व सहकारी मित्र, सर्वांच्या मित्रपरिवारांच्या सर्वांच्या इच्छेमुळं मी हे 61 साजरी करत आहे. मी आजपर्यंत कधी वाढदिवस केलेला नाही. ज्या दिवशी कधी वाढदिवस असेल त्या दिवशी कुठल्या तरी एका महाराजापाशी किंवा कुठल्या तरी एका मंदिरामध्ये राहून आत्तापर्यंत वेळ काढलेला आहे वाढदिवस असा करून घेण्याचा कधी नाही. ही पहिली वेळ असा आहे की सगळ्याच्या विनंतीमुळं मी 61 साजरी करत आहे. मी 61 त्या सत्काराला योग्य आहे नाही हे मला माहीत नाही, पण जरूर काम करत असताना तुम्ही जे सहकार्य केलंय, प्रेम दिलाय, गेल्या 25-30 वर्षात 35 वर्षात मग लहान असेल मोठा असेल, जात कुठल्या जातीचा असेल, कुठल्या पंथाचा असेल, कुठल्या कामाचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, घोर असेल, त्या सर्वांचेच आशीर्वाद घेऊन त्यांना सर्वांना सोबत घेऊन मी काम करण्याचा प्रयत्न केलाय. सर्वप्रथम त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि समजून घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. मग तिथं कोण आहे, आपला आहे, दुसरा आहे, दुश्मन आहे की कोण आहे हे पाहत कधीच बसलं नाही. त्यानं आपल्याकडे आलंय त्याचं काम केलं पाहिजे. हे गेल्या मागल्या 35-40 वर्षात विद्यार्थी जीवनापासून आम्हाला माहीत नव्हतं की आम्ही राजकारणात जाणार आहे, नगरसेवक होणार आहे, नगराध्यक्ष होणार आहे, अजून कुठल्या पदावर जाणार आहे, हे आम्हाला कधी माहीत नव्हतं यापूर्वीच्या. पण सुरुवातीपासून जे काम करत आहे विद्यार्थी जीवनापासून, धडपड हीच की आपल्याला सर्वाला घेऊन सर्वाला मदत करावं, सर्वा सोबत राहावं, सर्वाच्या अडचणी सर्वाला सहकार्य करावं, हा प्रयत्न ह्या मागल्या काळापासून राहिला आहे. आणि त्या त्या वेळेस ज्या ज्या वेळेस जे जे आमचे सर्व मित्रपरिवार आहे, त्या उदगीरचे जे काही जनता आहे, जनार्दन आहे, त्यांनी प्रत्येक वेळेस मदत केली. अशक्य आहे की एवढं मदत करणं कोणालाही शक्य नसतं, पण त्यांनी दिलेला प्रेम, त्यांनी दिलेले सहकार्य हे आयुष्यभर मी आठवण ठेवीन. माझं पुढचं आयुष्य त्यांच्या सेवेसाठी, त्यांच्या कामासाठी, त्यांच्यासाठी वेळ देईन एवढंच या प्रसंगी बोलणं आहे. राहिला लायन्स क्लबचा प्रश्न, लखोटे साहेब आम्ही मी जिवंत राहीपर्यंत तुम्ही ज्या दिवशी जे काम सांगताल, जेवढं काही खर्च सांगताल कुठलंही, ते ना असं शब्द येणार नाही एवढंच या प्रसंगी बोलतोय.